आज आपण अप्पर, लोअर आणि प्रॉपर हे 3 फॉर्म्युले शिकणार आहोत. अप्पर म्हणजे याचं पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी अक्षर स्मॉल आहे. तर आपल्याला टोटल कॅपिटल करायचं असेल तर एक शॉर्टकट फॉर्म्युला आहे, इज इक्वल टू अप्पर ब्रॅकेट मध्ये जो टेक्स्ट कॅपिटल करायचा आहे त्या सेलचा ऍड्रेस किंवा तिथे क्लिक करा, A3 ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. तर त्या सेल मधील टोटल इन्फॉर्मेशन ही कॅपिटल होईल. अशा पद्धतीने ऍडजस्ट करा आणि पुढील सेल मध्ये कॅपिटल करण्यासाठी वरच्या सेलचा फॉर्म्युला कॉपी करा आणि सिलेक्शन करून पेस्ट करा. कंट्रोल V करा किंवा पेस्ट मारा. नंतर याच पद्धतीने आपल्याला सर्व स्मॉल मध्ये घ्यायचं असेल तर इज इक्वल टू लोअर ब्रॅकेट मध्ये आणि त्या सेलचा ऍड्रेस A3 ब्रॅकेट क्लोज करा आणि एंटर करा. या सेल मधील टोटल इन्फॉर्मेशन ही स्मॉल झाली आहे. याला तुम्ही सिलेक्ट करून ड्रॅग करून किंवा डबल क्लिक करून ऍडजस्ट करू शकता. नंतर कॉपी पेस्टचा शॉर्टकट मारण्यासाठी तुम्ही या कोपऱ्याला डबल क्लिक केलं तर डायरेक्टली टोटल फॉर्म्युला हा एंड पर्यंत कॉपी पेस्ट होईल. याची कंडिशन अशी आहे, मध्ये कोणतीही सेल या साईडची ब्लँक नको, तेव्हा ती तिथपर्यंत कॉपी पेस्ट होईल. आता अप्पर झाली, लोअर झाली. आता आपल्याला इथे ही लोअर असलेली म्हणजे टोटल स्मॉल असलेले वर्ड्स आपल्याला पहिलं अक्षर कॅपिटल आणि बाकी स्मॉल करायचं असेल तर पुन्हा हा फॉर्म्युला एक फॉर्म्युला वापरा, इज इक्वल टू प्रॉपर ब्रॅकेट मध्ये त्या सेलचा ऍड्रेस ब्रॅकेट क्लोज आणि एंटर. पुन्हा डबल क्लिक करून कॉपी पेस्ट तुम्ही डायरेक्टली शॉर्टकट वापरू शकता. अशा पद्धतीने आपला अप्पर, लोअर, प्रॉपर हा फॉर्म्युला एकदम सोपा आहे. परंतु यामध्ये काय होतं, ही सेल मधील जर इन्फॉर्मेशन आपण डिलीट केली तर जिथे जिथे फॉर्म्युला आपण अप्लाय केला होता तिथील इन्फॉर्मेशन ही डिलीट होऊन जाते. तर त्यासाठी एक सोपा आणखी एक फॉर्म्युला शिकू, त्याचं नाव आहे पेस्ट स्पेशल. तर ज्या सेलची इन्फॉर्मेशन तुम्हाला जिथे फॉर्म्युला अप्लाय केलाय त्याला सिलेक्ट करा, कॉपी करा आणि राईट क्लिक करून पेस्टच्या खालील ऑप्शन पेस्ट स्पेशल आणि त्यामध्ये व्हॅल्यू, फक्त आपल्याला व्हॅल्यू पेस्ट करायची, तिथे फॉर्म्युला वगैरे काहीच पेस्ट नाही करायचं, फक्त व्हॅल्यू करा क्लिक आणि ओके. अशा पद्धतीने इथे या सेलच्या ऍड्रेस बार मध्ये फॉर्म्युला न राहता टेक्स्ट पेस्ट होईल. आता इथे जर बघितलं तर इथे आपण फॉर्म्युला पेस्ट केलेला आहे तर फॉर्म्युला दिसतोय, परंतु इथे टेक्स्ट झाला. जर आता आपण या सेल मधील पुन्हा इन्फॉर्मेशन डिलीट जर केली तर जिथे पेस्ट स्पेशल केलं होतं त्याची इन्फॉर्मेशन जशीच तशी राहिली. त्या पद्धतीने आपण पुढील सेल सिलेक्ट करायच्या, राईट क्लिक करून कॉपी म्हणायचं, पुन्हा पेस्ट स्पेशल आणि व्हॅल्यू पेस्ट करायची. अशा पद्धतीने आपण अप्पर, लोअर आणि प्रॉपर या फॉर्म्युलांचा उपयोग करून टोटल इन्फॉर्मेशन आपल्याला जशी पाहिजे कॅपिटल, स्मॉल आणि प्रॉपर मध्ये इझिली घेऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.